शिवसेना नेता मीनाक्षी शिंदे सध्या माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याशी नेमकी बातचीत करूया। रश्मी ताई आज ठाण्यात गेली होती, त्यांनी देवीचं दर्शन घेतलं, आरती केलं। मला असं वाटतं की ठाण्याच्या दुर्गेश्वरीची प्रथा आहे, कारण दिघे साहेबांनी गेली अनेक वर्ष त्या देवीची पूजा केलेली आहे आणि त्या प्रथेनुसार सगळी लोक महाराष्ट्रातनं बरीचशी लोक तिथे दर्शनासाठी येतात। रश्मी ठाकरे पण आज आलेल्या दर्शनासाठी। मला असं वाटतं त्या देवाच्या ठिकाणी कोणाला आम्ही अडवत नाही, पण तिथे येऊन शक्ती प्रदर्शन करणं ही कुठल्या तरी चुकीची गोष्ट आहे, कारण देवाच्या इथे आपण फक्त दर्शनासाठी यायचं असतं। पण मला असं वाटतं की ठाण्यातली एकही महिला आघाडी त्यांच्याबरोबर नसल्यामुळे त्यांना मुंबईहून आणि इतर ठिकाणाहून महिला आघाडी आणावी लागली आणि शक्ती प्रदर्शन करावं लागलं तिथे। ठाकरे गटाने असा आरोप केला की जेव्हा रश्मी ठाकरे गेली होती तेव्हा पंखे, लाईट आणि एसी हे सगळे बंद करण्यात आलं होतं। मला असं वाटतं की देव पण परीक्षा बघत असेल त्यांची, कारण मनापासून येणाऱ्या लोकांवरती देव नेहमीच कृपा करत असतो, पण तुम्ही काहीतरी स्वार्थ ठेवून आला असाल तर नक्कीच त्यामुळे देवाने पण असं दाखवलं असेल, कारण लाईट त्याच वेळी गेली असेल, कोणी जबरदस्ती तिथे बंद करायला नव्हतं। कारण मला असं वाटतं की आम्ही सगळे वर्षावर आहोत आणि तिकडची ट्रस्टी वेगळी आहे आणि त्याच्यामुळे जर अशा प्रकारचे आरोप ते करत असतील आणि तिथे कोणी फॅन वगैरे बंद केला असं जर बोलत असतील तर मला असं वाटतं देवाने काहीतरी चमत्कार घडवला असेल, कारण देवाच्या ठिकाणी जर तुम्ही त्या शक्तीदायीच्या समोर तुम्ही तुमची शक्ती प्रदर्शन करत असाल तर देव त्याचं कुठेतरी रूप दाखवतोच आणि तशा प्रकारे देवाने ते नक्कीच करून दाखवलं असेल। मीनाताई कांबळीने आज शिवसेनेत प्रवेश केले आहेत, ते शिवसेनेमध्ये एकदम रणांगणी नेत्या होते आणि रश्मीताईचं जे प्रोग्राम महिला आघाडीचं जे कार्यक्रम होतं त्याच्यामध्ये ते काम करत होते। मला असं वाटतं गेली अनेक वर्ष 40-45 वर्ष त्यांनी महाराष्ट्राच्या महिला आघाडीमध्ये महिला आघाडी प्रमुख म्हणून काम केलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्या तो पक्ष सोडून आज कुठेतरी शिंदे गटात त्यांनी प्रवेश केलेला आहे। एकीकडे बाळासाहेबांचे विचार कुठेतरी त्यांनी घाण ठेवलेले आहेत आणि त्याच्यामुळेच बाळासाहेबांच्या विचारधारेला धरून चालणारे आमचे जे माननीय मुख्यमंत्री आहेत त्यांच्याबरोबर मला काम करायची इच्छा त्यांनी व्यक्त केली आणि आज त्यांनी या शिंदे गटात प्रवेश केलेला आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश नेगीसह रमेश शर्मा, TV9 मराठी, मुंबई। हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।